नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हिवाळी सोयाबीनची पेरणी केलेली आहे। काही काही शेतकऱ्यांच्या सोयाबीनला तर फुले देखील लागत आहेत। तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी सोयाबीनवर वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या, चक्री भुंगा, तुडतुडे आणि पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आहे। यामध्ये तुडतुडे आणि पांढरी माशी हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला सोयाबीनमध्ये बघायला मिळतील। तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनवरती आळ्यांच्या नियंत्रणासाठी व तुडतुडे, चक्री भुंगा, पांढरी माशी या सर्वांच्या नियंत्रणासाठी कोणती औषधे फवारली पाहिजेत याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। मित्रांनो, हिवाळी सोयाबीनमध्ये पांढरी माशी, चक्री भुंगा, तुडतुडे आणि आळ्यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला यामध्ये एक चांगल्या प्रकारचे कीटकनाशक वापरणे गरजेचे आहे आणि त्यानंतर सोयाबीनची चांगल्या प्रकारे वाढ व्हावी त्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खत किंवा एक टॉनिक आपल्याला यामध्ये या फवारणीमध्ये वापरायचे आहे व त्यासोबत बुरशीजन्य रोगांपासून सोयाबीनला वाचवण्यासाठी एक बुरशीनाशक आपल्याला या फवारणीमध्ये वापरायचे आहे। तर शेतकरी मित्रांनो, सर्व प्रकारच्या आळ्या, तुडतुडे, पांढरी माशी, चक्री भुंगा या सर्वांच्या नियंत्रणासाठी आपल्याला एकदम जबरदस्त असं औषध वापरायचे आहे, जे की सिजेंटा या कंपनीचे आलिका हे औषध आहे। हे जे औषध आहे हे आळीनाशक व कीटनाशक या दोन्ही गोष्टींचा कॉम्बो आहे, त्यामुळे पहिल्या फवारणीत इतर कोणतंही औषध न वापरता सिजेंटाचं आलिका हेच वापरा। याचा रिझल्ट हा खूप चांगल्या प्रकारचा तुम्हाला भेटणार आहे आणि त्यासोबत आपल्याला सोयाबीनमध्ये चांगली वाढ होण्यासाठी 19-19-19 हे विद्राव्य खत वापरायचे आहे किंवा तुम्ही अमायनो ॲसिडयुक्त एखादं टॉनिकसुद्धा वापरू शकता। तसेच बुरशींच्या नियंत्रणासाठी आपल्याला या फवारणीमध्ये एक बुरशीनाशक वापरायचे आहे, जे की रोको हे बुरशीनाशक आपल्याला वापरायचे आहे। मित्रांनो, रोकोचा रिझल्ट हा खूप चांगल्या प्रकारचा आहे आणि रोको हे बुरशीनाशक तुम्ही कोणत्याही पिकामध्ये वापरू शकता, याचा खूप चांगला रिझल्ट हा आपल्याला भेटणार आहे। तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अशा प्रकारे फवारणी घेतली तर तुम्हाला 100% रिझल्ट हा भेटणार आहे। जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।